सर्वांचं स्वागत आहे संकल्प सायन्स अकॅडमीच्या युट्यूब चॅनल। आज आपल्याला काम करायचं आहे प्रॅक्टिस सेट 1.5। प्रॅक्टिस सेट 1.5 मध्ये क्वेश्चन नंबर 7 त्यामध्ये असं काहीतरी कंप्लीट द फॉलोइंग म्हणून असं काहीतरी मला त्या ठिकाणी दिलेलं आहे। त्यामध्ये मला काय सांगितलंय, हा जो आहे हा आहे माझा रेक्टँगल। हा दिलेला मला काय सांगितलंय, रेक्टँगल दिलेला पहा काय आहे रेक्टँगल। बरं, या रेक्टँगलच्या नंतर इथे पुढे मला सांगितलंय फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x and y। x and y च्या व्हॅल्यूज फाइंड आउट करायच्या। नंतर मला पुढे सांगितलंय फाइंड माय पेरिमीटर अँड एरिया। हा जो काही रेक्टँगल आहे या रेक्टँगलची मला पेरिमीटर ही काढायचं आहे आणि एरिया काढायचा। नेमकं काय असेल त्याकडे आपण डिस्कस करू। पहा, हा दिला मला रेक्टँगल। सगळ्यांना माहिती आहे रेक्टँगल म्हणजे की त्याला काय असणार आहे, लेंथ असणार आहे आणि ब्रेथ असणार आहे। लेंथ असते आणि ब्रेथ असते। रेक्टँगल असते लेंथ आणि ब्रेथ। सो हा जो रेक्टँगल आहे पहा, हा दिलेला जो काही रेक्टँगल आहे त्या रेक्टँगलची ही काय असणार आहे, लेंथ। ही काय असणार आहे, लेंथ। म्हणजे 2x + y + 8 आणि 4x - y ह्या काय रेक्टँगलच्या तर लेंथ आहे। नंतर ही काय असणार आहे रेक्टँगलची ब्रेथ। ही किती आहे माझी 2 आहे आणि इकडे जे काय दिलंय ते आहे माझे x + 4। हे x + 4 हे असणार आहे बाय x + 4 आणि हे असणार आहे 2y। हे रेक्टँगलचे काय तर ब्रेथ आहे। काय दिलं तर ब्रेथ। याचा यूज करायचा मला फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x आणि y। x आणि y च्या व्हॅल्यू काढताना मला काय फाइंड आउट करायचे तर पेरिमीटर। चला मी सोल्युशन कडे जातोय का। सोल्युशन कडे जात असताना रेक्टँगलची अतिशय बेसिक प्रॉपर्टी मला माहिती आहे। रेक्टँगलची अतिशय बेसिक प्रॉपर्टी काय, बेसिक प्रॉपर्टी रेक्टँगलची, रेक्टँगलच्या लेंथ कशा असतात सेम, ब्रेथ कशी असते सेम। मला सांगा ही जर रेक्टँगलची लेंथ आहे आणि ही रेक्टँगलची लेंथ आहे म्हणजे हे आणि हे कसं असणार आहे, सेम असेल। हे आणि हे कसं असणार आहे, सेम असणार आहे, इक्वल असणार आहे। कारण रेक्टँगलच्या लेंथ कशा असतात, इक्वल असतात। मग हे त्याच हिशोबाने पुढची प्रॉपर्टी काय सांगते, रेक्टँगलच्या ब्रेथ कशी असते, इक्वल असते। किंवा रेक्टँगलच्या ऑपोजिट साइड कशा असतात, सेम असतात, इक्वल असतात। मग ही लेंथ आहे ही लेंथ आहे म्हणजे जे हे आणि हे यांची व्हॅल्यू कशी आहे, सेम। इकडची ब्रेथ आणि इकडची ब्रेथ ही एकमेकांना कशी आहे, इक्वल। म्हणजे 2y कोणाच्या बरोबर असणार आहे, x + 4। एवढं मला लक्षात घ्यायचं आहे, याला सिम्प्लिफाय करायचंय। सो सिम्प्लिफाय करताना आपण लिहिणार आहे मी लेंथ ऑफ रेक्टँगल। लेंथ ऑफ रेक्टँगल। मग लेंथ ऑफ रेक्टँगल जर मी लिहित असेल, लेंथ ऑफ रेक्टँगल जर मी लिहित असेल तर काय असणार आहे मला, तर लिहिणार आहे मी कॅपिटल L। कॅपिटल L लेंथ ऑफ रेक्टँगल किती असेल पाहिजे, जर मी वरती लिहित असेल तर 2x + y + काय तर 8। ही कोणाच्या बरोबर असणार आहे, ही लेंथ आहे ही लेंथ आहे, दोन्ही सेम असणार आहे। सो इज इक्वल टू लिहिणार आहे मी 4x - y इज इक्वल टू किती लिहिणार आहे, 4x - y। किंवा याला जर मी असे लिहू शकतो पाहता 2x + y + 8 इज इक्वल टू 4x - y इज इक्वल टू किती असेल, 4x - y। म्हणजे ही रेक्टँगलची लेंथ आहे, ही रेक्टँगलची लेंथ आहे। आणि लेंथ ऑफ रेक्टँगल्स कशा असतात तर इक्वल असतात। याला जर पुढे सिम्प्लिफाय करायचं असेल तर काय काम करणार आहे सांगा, पाय 2x ला 2x मी जशाला तसं लिहितोय। इकडे 4x कसं आहे माझं प्लस, इकडे शिफ्ट करा त्याला काय ते काय होणार आहे माझं मायनस। त्यानंतर हे +y ला +y जशाला तसं, इकडे हे y कसं होतं माझं मायनस, इकडे शिफ्ट करा ते काय होणार आहे प्लस। नंतर इकडे 8 कसं आहे माझं हे प्लस, तिकडे शिफ्ट करा ते काय होणार आहे मायनस। सो हे -8। सो याला पुढे जाऊन लिहिणार आहे आणि हे -2x किती असणार आहे पाय 2 - 4x म्हणजे -2x प्लस किती असणार आहे पाय 2y which is equal to असेल मायनस, which is equal to किती असेल -8। सो एक काम करा, याच्यामधून कॉमन निघेल का 2, किती कॉमन निघेल 2। किंवा अजून एक काम करा -2 कॉमन घ्या। जर मी -2 कॉमन घेत असेल तर -2 जर मी कॉमन घेतलं तर काय शिल्लक राहील माझं x। मायनस कॉमन घेतल्यामुळं इकडे हे प्लस काय होणार आहे माझं मायनस, शिल्लक राहणार आहे पा y which is equal to मायनस। पुढे काय होईल पा, या टोटल ब्रॅकेटला हे -2 कसे मल्टिप्लाय, तिकडे शिफ्ट करा ते काय होणार आहे डिवाइड, ते काय होणार आहे डिवाइड। म्हणजे लिहिता येईल मला हे x - y which is equal to -8 divided by -2। सो असेल माझं हे x - y which is equal to 4। याला देतो मी इक्वेशन नंबर फर्स्ट। काय इक्वेशन मिळालं मला, x - y which is equal to 4। हे असेल माझं इक्वेशन नंबर फर्स्ट। हे पुन्हा वरून काढलं मी लेंथ ऑफ रेक्टँगल। आता जाणार आहे मी ब्रेथ ऑफ रेक्टँगल। ब्रेथ ऑफ रेक्टँगल, ब्रेथ ऑफ रेक्टँगल
ब्रेथ ऑफ रेक्टँगल, मग पहा ब्रेथ ऑफ रेक्टँगल कडे जात असेल तर ही माझी ब्रेथ आहे, ही काय तर ब्रेथ दोन्ही कशा असणार आहे सेम. सो इथे लिहिणार आहे पण मी अगोदर ब्रेथ ऑफ रेक्टँगल दाखवतोय मी बी न. बी इज इक्वल टू असेल पाहिजे 2y which is equal to कुणाच्या बरोबर असेल पाहिजे x plus 4. कुणाच्या बरोबर असणार आहे तर x plus 4 किंवा लिहिताना असं लिहिणार आहे पण हे 2y which is equal to x plus 4. 2y which is equal to x plus 4 करायला सिम्प्लिफाय. मला जर सिम्प्लिफाय करायचं असेल तर मला सांगा इकडे हे x कसं आहे, इकडे x आहे माझं, हे कसं आहे तर प्लस, इकडे शिफ्ट करा ते काय होणार आहे मायनस. सो हे मायनस x प्लस हे 2y जशाला तसं इज इक्वल टू 4 इज इक्वल टू 4. हे असेल माझे इक्वेशन नंबर 2. काय काम केलं असं तुम्ही हे x पकडे फक्त इकडे कसं होतं माझं प्लस, इकडे शिफ्ट केलं काय तर मायनस आणि 2y ला 2y जशाला तसं इज इक्वल टू किती तर 4. हे असेल माझे इक्वेशन नंबर 2. पहा इथं मिळते मला इक्वेशन नंबर 1, इथं मिळते मला इक्वेशन नंबर 2. ह्या दोन्ही इक्वेशनला सोडवा, तुम्हाला कशाची व्हॅल्यूज मिळतील x and y जे मला इथे सांगितले फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x and y. सो हे दोन इक्वेशन सोडवा, मला x ची किंमत मिळेल आणि y ची किंमत मिळेल. सो हे दोन इक्वेशन सोडवायचे असतील तर इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 या दोन्हीचे काय करा ऍडिशन करा. ऍडिशन करत असेल तर हे x आहे माझं पॉझिटिव्ह आणि x कसं आहे माझं निगेटिव्ह. आपोआप काय होणार आहे कॅन्सल होणार आहे. सो लिहिणार आहे मी adding equation number first and equation number second and equation number second. equation number first and equation number second यांची जर मी ऍडिशन केली तर काय येईल पाहिजे x minus y which is equal to 4. इक्वेशन नंबर सेकंड कोणतं आहे माझ्याकडे, इक्वेशन नंबर सेकंड मी या ठिकाणी दिलं तर हे -x माइनस काय तर x प्लस आहे 2y प्लस 2y which is equal to again 4 which is equal to again किती 4. सो यांची ऍडिशन करायची मला. यांची जर ऍडिशन मी करत असेल तर काय येणार आहे पाहिजे प्लस x मायनस x गेट कॅन्सल, प्लस x मायनस x गेट कॅन्सल. इथं काय शिल्लक राहील पाहिजे -y प्लस 2y म्हणजे असणार आहे पाहिजे y which is equal to 8. y which is equal to किती तर 8. म्हणजेच मला y ची व्हॅल्यू या ठिकाणी मिळते y is equal to 8. y is equal to 8. आता मला व्हॅल्यू काढायची x ची. x ची जर व्हॅल्यू काढायची असेल तर आलेली किंमत एक तर इक्वेशन नंबर 1 मध्ये ठेवा किंवा इक्वेशन नंबर 2 मध्ये ठेवा. सो लिहितोय मी या ठिकाणी मी पुट y is equal to 8 y is equal to 8 in equation number first. कशामध्ये ठेवतोय मी इक्वेशन नंबर फर्स्ट. मग इक्वेशन नंबर फर्स्ट मध्ये जर मी ठेवत असेल इक्वेशन नंबर फर्स्ट मध्ये ठेवत असेल तर पाहिजे इक्वेशन नंबर फर्स्ट आहे काय असेल पाहिजे माझे x जशाला तसं पुढे मला y ची व्हॅल्यू किती मिळते मग सांगा -8 which is equal to किती 4. x as it is minus sign as it is y ची व्हॅल्यू किती आहे 8 is equal to किती तर 4. सो x is equal to मला लिहिता येईल 4 plus 8. इकडे 8 माझं होतं मायनस तिकडे गेलं प्लस. सो x is equal to मिळेल 12. x is equal to किती मिळेल 12. म्हणजेच काय काम केलं मी हा दिलेला माझा रेक्टँगल होता याचा मी यूज केला फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x and y. x and y ची व्हॅल्यू पाहिजे. x ची व्हॅल्यू किती मिळाली मला 12, y ची व्हॅल्यू किती मिळाली मला 8. पुढचं काम काय करायचं मला फाइंड माय पेरिमीटर अँड एरिया. फाइंड माय पेरिमीटर अँड एरिया. जर रेक्टँगलचा मला पेरिमीटर आणि एरिया काढायचा असेल तर रेक्टँगलची काय माहिती पाहिजे मला आता लेंथ अँड ब्रेथ. मग लेंथ अँड ब्रेथ मी काढू शकतो का कशी काढता येईल त्या ठिकाणी दिलेलं काय माझी लेंथ ही इथं काय लिहिलंय मला मी तर ब्रेथ इथं काय लिहिलंय मी ब्रेथ. या ठिकाणी x च्या ठिकाणी x च्या व्हॅल्यू y च्या ठिकाणी y च्या व्हॅल्यू पुट करा तुम्हाला लेंथ आणि ब्रेथ मिळून जातील. मग आता सगळ्यात अगोदर मी काढतोय आता लेंथ काढण्यासाठी मी इकडचा भाग इरेज करतोय. इरेज केल्यानंतर पुढे काय काम करणार आहे मी आलेली x आणि y ची व्हॅल्यू एक तर इथं ठेवा किंवा इथं ठेवा आपोआप तुम्हाला काय मिळेल लेंथ मिळेल. सो पुढे काढणार आहे मी लेंथ ज्याला आपण कशाने डिनोट करूया कॅपिटल N. सो पुढे सोडवण्यासाठी मी हा पार्ट इरेज करतोय आणि लेंथ फाइंड आउट करतोय का. सो पुढे जाऊन लिहिता येईल मला L is equal to कोणतेही घ्या हे घ्या किंवा हे घ्या दोन्ही सेम आहे. ही लेंथ आहे ही लेंथ आहे मी हे घेतो मला कॅल्क्युलेशनला थोडं सिंपल पडेल का किती असेल माझे 4x y. सो L is equal to काय असेल बाबा L is equal to 4 into x ची व्हॅल्यू मला किती मिळते 12. x ची व्हॅल्यू किती मिळते
12 मायनस y ची व्हॅल्यू किती मिळाली 8. y ची व्हॅल्यू किती मिळाली 8. सो n इज इक्वल टू असेल पहा किती येणार आहे पाय किती येणार आहे 48 मायनस किती तर 8. 12 48 मायनस 8. सो n इज इक्वल टू मला मिळेल पाहिजे 4. सो लेंथ किती मिळते मला 40. लेंथ किती मिळते 40. आता काढायची ब्रेथ काढण्यासाठी ब्रेथ काढण्यासाठी ही माझी ब्रेथ आहे ही माझी ब्रेथ आहे. दोन्हीपैकी कोणतेही इक्वेशन यूज करा तुम्हाला ब्रेथ मिळेल. सिंपली मी हे यूज करतोय हे 2y दिले आपण या ठिकाणी 2y माझ्या बरोबर x + 4. एक तर हे वापरा किंवा हे वापरा. इथे दाखवलंय पहा मी ब्रेथ इज इक्वल टू 2y इज इक्वल टू किती x + 4. सो एक तर हे घ्या किंवा हे घ्या तुम्हाला ब्रेथ मिळून जाईल. सो या ठिकाणी काढतोय मी ब्रेथ सिंपली हे घेतोय पण मी 2y. सो ब्रेथ इज इक्वल टू असेल पहा माझं 2 into y ची व्हॅल्यू मला मिळते पहा 8. सो ब्रेथ इज इक्वल टू मिळेल मला किती तर 16. ब्रेथ इज इक्वल टू काय मिळेल तर 16. म्हणजेच ह्या रेक्टँगलची लेंथ आहे माझी 40 आणि ब्रेथ किती आहे 16. आता मला काढायचं काय पेरिमीटर अँड एरिया. काय फाइंड आउट करायचं मला पेरिमीटर अँड एरिया. सो पेरिमीटर अँड एरिया फाइंड आउट करायचंय. सो पुन्हा मी हा पार्ट इरेज करतोय आणि फाइंड आउट करतोय काय तर पेरिमीटर अँड एरिया. चला पुढे फाइंड आउट करायचं मला पेरिमीटर अँड एरिया. मग पहा पेरिमीटर अँड एरिया जर फाइंड आउट करायचं असेल तर सगळ्यात अगोदर मी फाइंड आउट करतोय पेरिमीटर. अगोदर फाइंड आउट काय करतोय मी तर पेरिमीटर. सो लिहिणार या ठिकाणी पेरिमीटर इज इक्वल टू ह्या फॉर्म्युला देणार आहे मी पेरिमीटरचा. पेरिमीटर इज इक्वल टू काय फॉर्म्युला असेल पेरिमीटर ऑफ रेक्टँगल 2 into ब्रॅकेट मध्ये l प्लस 2 into ब्रॅकेट मध्ये l प्लस b 2 into ब्रॅकेट मध्ये लेंथ प्लस ब्रेथ दॅट इज द पेरिमीटर ऑफ रेक्टँगल. सो विच इज इक्वल टू 2 into ब्रॅकेट मध्ये लेंथ काढली आपण किती येतं 40. ब्रेथ काढले किती येतं 60. सो विच इज इक्वल टू 2 into ब्रॅकेट मध्ये येणार आहे 56. किती येणार आहे 56. सो पेरिमीटर मिळेल मला पेरिमीटर इज इक्वल टू हे मिळेल तुम्हाला 112. इथं मिळते तुम्हाला पेरिमीटर काय मिळते की पेरिमीटर तर 112. आता काढायचं मला एरिया. आता काय काढायचं आहे एरिया. सो या ठिकाणी लिहिणार आहे मी एरिया इज इक्वल टू काय एरियाचा फॉर्म्युला असेल एरिया ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू लेंथ इनटू काय तर ब्रेथ. लेंथ इनटू काय असणार आहे ब्रेथ. सो विच इज इक्वल टू असेल पहा लेंथ तुम्हाला मिळते 40. लेंथ किती मिळते 40 आणि ब्रेथ किती मिळते पहा ब्रेथ मिळते 16. सो कराय मल्टिप्लिकेशन. सो मिळेल मला एरिया इज इक्वल टू पहा काय येणार आहे माझं हे 40 into 60 पहा 16 0 0 आणि 16 64. सो एरिया मिळेल मला किती तर 640. एरिया किती मिळेल तर 640. सो विच इज द सोल्युशन ऑफ गिवन प्रॉब्लेम. या समज दिलेल्या प्रॉब्लेमचं सोल्युशन ज्याच्यामध्ये मला सांगितलं होतं हा काय म्हणतात तर रेक्टँगल. याचा यूज करून मला कशा व्हॅल्यू काढायचे x आणि y. आणि x आणि y च्या व्हॅल्यू काढल्यावर मला काय काढायचं होतं पेरिमीटर अँड एरिया. हा पार्ट आपण कव्हर केलेला आहे. सो आजच्या लेक्चर मध्ये आपण इथंच थांबतोय. उद्याच्या लेक्चर मध्ये पुढचा प्रॉब्लेम असेल.